नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात मी आशिष नाटककर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत कणकवली ते कुडाळ ह्या रस्त्याची कंडिशन, पण आपण हे दोन टप्प्यात पाहणार आहोत। आपण पहिल्या भागात पाहूया कणकवली ते कसाल या रस्त्याची कंडिशन आणि त्याच्यानंतर मग कसाल ते कुडाळ या रस्त्याची कंडिशन। तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा जर तुम्हाला माहिती पाहिजे असतील, आणि त्याच्यासोबतच आपण इतर स्थळांची देखील आणि रस्त्याच्या परिस्थितीबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत। तर आता आपण कणकवली बाजारपेठ वगैरे सोडून आता पुढे आलो आहे। आताच मागे डाव्या बाजूला कणकवली रेल्वे स्टेशनला जायला रस्ता होता, आणि जो कणकवली बाजारातून फ्लायओव्हर जातो तो इथे एंड होतो। याच्या पुढे आपला गड नदीचा पूल चालू होतो आहे। तर गड नदीच्या पुलाचे जे दोन्ही लेनचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, आणि त्याच्यावरून दोन्ही लेनवरून वाहतूक चालू आहे। फक्त जो भरावाचा पोर्शन होता दोन्ही ब्रिजच्या दोन्ही लेनच्या बाजूचा, त्या ठिकाणी थोडेफार जरा खड्डे आहेत, तो देखील अजून पूर्ण सेटल झाला नाही आहे। आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही पुढे येता त्याच्या ठिकाणी फक्त एकच लेन चालू आहे, आणि दुसरी बाजूची लेन आहे म्हणजे गोवा टू मुंबई जाणारी ही लेन बंद आहे। त्या ठिकाणी फक्त कॉन्क्रिटिंग करून ठेवलेलं आहे, आणि काही पट्ट्यात तर अजून कॉन्क्रिटिंग करायचं देखील आहे। फक्त जी आपली मुंबई टू गोवा जाणारी लेन आहे ती चालू आहे, आणि याच लेनवरून दोन्हीकडून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या पास होतात। फक्त आता ती लाईनचं काम तुम्ही इकडे बघू शकता। त्या ठिकाणी फक्त बेसमेंट केलेलं आहे, वरचं पेमेंटचं काम बाकी आहे, काही ठिकाणी थोडंफार झालेलं आहे। त्याच्यानंतर जो मधला बॅरिगेटचा पोर्शन होता ज्या ठिकाणी गार्डनिंग वगैरे असतं, तर त्याचं काम देखील इथे झालेलं आहे। फक्त आता डे टू डे मेंटेनन्स चालू आहे। त्याच्यानंतर साईन बोर्ड्स जे टर्न वगैरे पोर्शन असतात, किंवा एखादा बस स्टॉप वगैरे असतो किंवा पेट्रोल पंप असतो, अशा प्रकारचे साईन बोर्ड्सचं काम देखील मोस्टली कंप्लीट होत आले। आणि या ठिकाणी आपल्याला म्हणजे रस्त्यातला थोडासा स्लोप असल्यामुळे म्हणजे साईडला इथे ह्या ठिकाणी भराव करून रस्ता थोडासा वरती घेतलेला आहे, तर त्यामुळे या ठिकाणी ड्रेनेज वगैरे केलेलं नाही आहे। फक्त जो भराव किल्ला पोर्शन होता त्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी म्हणजे वाहन एखादं रस्त्यावरून खाली जाऊ नये त्यासाठी बॅरिगेटिंग्स वगैरे लावलेले आहेत, लोखंडी रेलिंग वगैरे। आणि ज्या ठिकाणी आता या ठिकाणी आपला वागदेचा बस स्टॉप होता, तर त्या ठिकाणी बस स्टॉपचं देखील काम झालेलं आहे पूर्ण। बस थांबण्यासाठी जो एरिया लागतो म्हणजे जी जागा लागते ही आपल्या दोन लेन व्यतिरिक्त त्या एरियाचं देखील डांबरीकरण वगैरे झालेलं आहे। त्या ठिकाणी साईन बोर्ड्स, त्याच्यानंतर जे आपले व्हाईट मार्किंग असतात त्या मार्किंग्सचं देखील काम वगैरे झालेलं आहे। त्याच्यानंतर जे आपले निवारा शेड असतात त्यांचं देखील काम बहुतेक झालेलं आहे। आणि ह्या ठिकाणी बघू शकता की मध्ये एक डिवायडर ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला इथून यू टर्न वगैरे घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी पासिंगसाठी ठेवलेलं आहे, त्याचं देखील काम झालेलं आहे पूर्ण। आणि इकडे साईन बोर्ड्स वगैरे आहेत लावलेले, ब्रिजचं काम देखील पूर्ण झालेलं आहे। त्याच्यानंतर ह्या एवढा पोर्शन आहे हा डांबरीकरण आहे। आपण बाजूची लेन बघू शकता ती कॉन्क्रिटिंगमध्ये केलेली आहे। तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी रोडची लेवलवरती आणि जमीन लेवल खाली जास्त उंच आहेत, तर त्या ठिकाणी सुरक्षेसाठी लोखंडी रेलिंग लावलेले आहे, GIचं रेलिंग आहे ते। आणि या ठिकाणच्या ब्रिजचा देखील प्रॉब्लेम आहे। आणि पूर्ण मुंबई गोवा हायवेला किंवा आता तुम्ही झारा-पत्रादेवी हायवे जो नवीन झाला आहे त्या ठिकाणी देखील एक प्रॉब्लेम कॉमन आहे। ज्या ज्या ठिकाणी ब्रिजचं काम झालेलं आहे त्या ठिकाणी भरपूर वेळा आपल्याला जर्क बसतो, कारण स्लॅब लेवल आणि भरावाची लेवल याच्यामध्ये बहुतेक वेळा डिफरन्स आहे। त्याच्यामुळे या ठिकाणी भरपूर काळजीपूर्वक गाडी चालवावी लागते, आणि भरपूर अपघात देखील झालेले आहेत ह्याच कारणामुळे, कारण गाडीला आपल्या अचानक धक्का बसल्यामुळे टायर फुटण्याची शक्यता असते, किंवा ड्रायव्हरचा कंट्रोल सुटून अपघात वगैरे होण्याची शक्यता असते। त्यामुळे जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल तर ज्या ठिकाणी ब्रिजचं वगैरे काम झालेलं आहे त्या ठिकाणी सांभाळून गाडी चालवा, आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर्क बसू शकतो। तर आपण आता इथे ओसरगाव सोडून पुढे आलो आहे, वागदे सोडून आपण पुढे आलो आहे। आता यापुढे आपल्याला ओसरगाव आहे,
तर या ठिकाणचं देखील काम झालेलं आहे पूर्ण. आता इथून कॉन्क्रीट लेन चालू होते. याच्या बाजूचा संरक्षक कठडा होता रेलिंग, त्याचं काम देखील झालेलं आहे. जो मध्ये बॅरिगेडचा एरिया आहे, ज्या ठिकाणी गार्डनिंग होतं त्या ठिकाणी देखील काम झालेलं आहे. साईन बोर्ड्स हे देखील फिक्स झालेले आहेत काही प्रमाणात आणि त्यांच्या मेंटेनन्सचं काम चालू आहे. आता या ठिकाणी मागच्या वेळेला आपण बघितलेलं म्हणजे जो आपला जुना मुंबई गोवा हायवे होता त्यावेळी या ठिकाणी भरपूर प्रमाणात टर्न्स होते, वळणं होती आणि त्यावेळी भरपूर ॲक्सिडेंट्स व्हायचे या ठिकाणी. तर आता ती वळणं देखील काढून पूर्ण स्ट्रेट रोड केलेला आहे या ठिकाणी. आणि जो चढाव होता तो देखील थोड्या प्रमाणात कटिंग करून खाली बसवलेला आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला डायव्हर्जन वगैरे किंवा एक वळण वगैरे किंवा युटर्न घ्यायचं असेल त्या ठिकाणी देखील पासिंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचं डायव्हर्जनचं काम देखील झालेलं आहे. आणि या पावसामध्ये अजून एक प्रॉब्लेम झालेला की काही ठिकाणी सुपर एलिव्हेशन दिलेलं आहे टर्नला. तर त्या ठिकाणी काय होतं की जो आपला मधला बॅरिगेटिंगचा पोर्शन आहे त्या ठिकाणी पाणी साचायचं आणि भरपूर वेळा टू व्हीलर्स आणि छोट्या गाड्यांना प्रॉब्लेम व्हायचा. तर त्यामुळे आता त्यांनी बॅरिगेट्सच्या मध्ये कटिंग वेगवेगळे पार्ट्स करून त्याला व्यवस्थित कॉन्क्रिटिंग करून पाणी जाण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे ह्या लेनमधून पाणी दुसऱ्या लेनमधून जाऊन त्याच्या ड्रेनेजमधून ते पास होईल अशी व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण वागदे गाव सोडून आता पुढे ओसरगावमध्ये प्रवेश करतो आहे. तर या ठिकाणी कॉन्क्रीटची पेवमेंट आहे, कॉन्क्रीट लेन आहे दोन्ही साईडला देखील. मधल्या बॅरिगेट्सच्या मध्ये प्लांटेशन वगैरे झालेलं आहे, त्याचं मेंटेनन्स चालू आहे. साईड ड्रेनेजचं जर आपण विचार कराल तर त्याचं प्रॉपर काम झालेलं नाही आहे. साईड पट्टीचं काम देखील बाकी आहे. अजून काही ठिकाणी माती देखील आली आहे रस्त्यावर. तर आता या ठिकाणी पुढे आपण ओसरगावमध्ये प्रवेश करतोय. तर ओसरगावचा हा तलाव आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओसरगावचा तलाव. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि छान असा व्ह्यू दिसतोय आपल्या हायवेच्या बाजूने जाताना. या ठिकाणी ओसरगावचा बस स्टॉप आहे. या ठिकाणच्या देखील निवारा शेडचं आणि बस थांबण्यासाठीची जी जागा आहे त्या एरियाचं देखील काम झालेलं आहे डांबरीकरण वगैरे करून. ज्या ठिकाणी आपल्याला युटर्न वगैरे घ्यायचे असतील त्याचं देखील काम झालेलं आहे किंवा एखादा रोड ॲडजॉईंट होणार असेल मुंबई गोवा हायवेला त्या ठिकाणी त्या रोड्सचं काम एक साधारण 30 ते 20-50 मीटरपर्यंत त्यांनी केलेलं आहे भरपूर ठिकाणी. आणि आपण आता इकडून पुढे ओसरगावमध्ये चाललो आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे रोडचे साईन बोर्ड्स वगैरे आहेत त्याचं ते वगैरे फिक्स केलेले आहेत. या ठिकाणी गटरची वगैरे गरज नसल्यामुळे फक्त साईड पट्टीच वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढे शेड आहे, निवारा शेड, त्याचं काम देखील झालेलं आहे प्रॉपर. तर इकडून पुढे आपण आता ओसरगाव इकडे गणपती मंदिर आहे डाव्या बाजूला, तुम्ही आलात तर नक्की भेट द्या. हा ओसरगावचा ब्रिज, याच्या देखील दोन्ही लेनचं काम पूर्ण झालेलं आहे. जो आपला ब्रिजचा वगैरे भाग आहे त्या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे आणि बाकी परत आपल्याला कॉन्क्रीट पेवमेंटचा रस्ता चालू होतो. हा ओसरगावचा मुख्य स्टॉप, या ठिकाणी सर्व बसेस वगैरे थांबतात आणि याच्याच उजव्या बाजूला ओसरगावचं महिला भवन आहे, सिंधुदुर्ग महिला भवन म्हणून. या ठिकाणी देखील तुम्ही नक्की भेट द्या. या ठिकाणी जे बांधकाम वगैरे केलेलं आहे अतिशय उत्तम अशी कलाकुसर वगैरे केलेलं आहे आणि या ठिकाणी हॉटेल्स किंवा तुम्हाला जर कोकणी मेवा पाहिजे असेल तर तो कोकणी मेवा देखील तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. काजू वगैरे, कोकम, त्याच्यानंतर अजून फणसाचे घरे वगैरे पाहिजे असतील तर ते देखील तुम्हाला इथे मिळू शकतात. तर आता इथे पुढेच 1 किलोमीटरवर टोलगेट आहे, आपल्या सिंधुदुर्गातील पहिला टोलगेट. आपण मागच्या भागात जेव्हा हा व्हिडिओ शूट केलेला त्यावेळी टोलगेटचे जे साईड्सच्या वॉल्स वगैरे होत्या त्याचं काम चालू होतं. तर आता ते देखील बघूया आपण कुठपर्यंत आलं आहे. ते या ठिकाणी स्ट्रीट लाईट वगैरे, त्याच्यानंतर जे इन्फॉर्मेशनचे जे पूर्ण टॅम्पलेट्स म्हणजे फलक होते त्यांचं काम देखील झालं. फक्त जे दर वगैरे असणार ते डिस्प्ले करणं बाकी आहे. स्ट्रीट लाईट वगैरे नाईटला चालू असतात. मी इथून 1-2 वेळा आलेलो आहे नाईटला, त्यावेळी मी बघितलेलं चालू आहेत. तर त्याचा देखील आपण एक व्हिडिओ घेणार आहोत नाईटचा.
तर हा आपल्या सिंधुदुर्गातील पहिला टोलगेट. मोस्टली सर्व काम झालेलं आहे, कम्प्युटर्स वगैरे सर्व फिट झालेले आहेत. फक्त आता चालू कधी करतायत ते बघायचं आहे. आणि या ठिकाणी जरा तुम्ही टोल नाक्याच्या पुढे आलात स्पीड ब्रेकर क्रॉस करून की हा पहिलाच जो स्ट्रीट लाईट आहे, पहिला नाही सेकंड, तर याच्यावर इथे साईडला कॅमेरे बसवलेले आहेत CCTV. दोन्ही लेनच्या बाजूने CCTV कॅमेरे आहेत बसवलेले आणि इकडून व्हाईट लेन कंटिन्युअसली केलेले आहे. ह्या व्हाईट लेन कंटिन्युअसचा अर्थ असा होतो की इथे तुम्ही ओव्हरटेक वगैरे करू शकत नाही. ज्या ठिकाणी जी मधली लाईन असते व्हाईट लाईन ती कट केलेली असते पार्ट्समध्ये, त्या ठिकाणी तुम्ही ओव्हरटेकिंग वगैरे करू शकता. ज्या ठिकाणी वळणांचा रस्ता असतो त्या ठिकाणी ही लाईन कधी पण कंटिन्युअस असते, कारण वळणांना तुम्हाला ओव्हरटेक करणं धोकादायक करू शकतं. आणि या ठिकाणी कसं आहे की वळणाचा रस्ता असल्यामुळे आणि सुपर एलिव्हेशन असल्यामुळे जर तुमच्या लोड्सच्या वगैरे गाड्या असतील तर त्या स्लिप वगैरे होऊ शकतात किंवा पलटू शकतात. तर आता आपण इथे कसालमध्ये एंट्री करतो आहे. हा कसालचा ब्रिज आहे. तर या ठिकाणी काम चालू आहे. इकडून दोन्ही लेन क्लिअर होत आहेत, म्हणजे या ठिकाणी पुढे काम झालेलं नाही आहे, कारण जी आपली गोव्याला जाणारी लेन आहे त्या ब्रिजचं काम चालू आहे. ब्रिजचं स्लॅबचं वगैरे झालेलं आहे काम, आता बाजूच्या भरावाचं काम चालू आहे. हा लवकरात लवकर चालू होईल अशी अपेक्षा आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता जो साईड्सचा लागणारा भरावा आहे त्या ठिकाणी फिलिंग आणि आता स्लॅबवर विटॅमिन्सचं लेअरचं काम चालू आहे. आणि इकडून सिंगल लाईन परत चालू आहे. या ठिकाणी थोडासा रस्ता खराब आहे. याच्या बाजूला रिटेनिंग वॉल वगैरे केलेलं आहे, ज्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात डोंगराची माती खाली आलेली. पावसात देखील रिटेनिंग वॉलच्या वरून माती खाली आलेली, त्यामुळे अजून इथे रिटेनिंग वॉल्सची हाईट वाढवणं भरपूर गरजेचं आहे. भविष्यात इथे माती खाली येऊन दरड कोसळून रस्ता ब्लॉक होऊ शकतो, याची काळजी आत्ताच घेणं गरजेचं आहे. तर आता आपण कसालच्या ब्रिजकडे आलो आहे. या ठिकाणी जो हा डावीकडे सर्व्हिस रोड जातो त्या ठिकाणाहून आपण कसालला जाऊ शकता. तर मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि आमचा आता पुढचा व्हिडिओ कसाल ते कुडाळ हा नक्की बघा. धन्यवाद.